चला पटकन. सौरभ पाठी थांब, सौरभ थांब पाठी. आलशी गँग आमची. हा रोशन, आलशी गँग इकडे बघ, कॅमेरा चालू आहे. नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटक तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवणार, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या म्हणजे आम्ही आता जातो गाव, आमच्या इकडे पार्टी करायला. गेल्या टायमाला पहिल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही गेलेलो पार्टी करायला, त्याच ठिकाणी आज पार्टी करायला जातो.
कुरकुरा तो गेल थांब जरा हलते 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 जराशी बॉटल या बॅग दे माझ्याकडे. बॉटलनी पाण्यात गेली बॉटल खाली ठेव बॅग खाली ठेव बॅग खाली ठेव. बॅग दे इकडे. वेगळं कर. इथून आहे काय इथून आहे. रस्ता विस्तार आहे ना आमच्या इकडे काय. आता आम्ही असं धावतो गेलो असतो खाली नुसता उपडी. मित्रांनो हा आमचा माईक आहे. माईक बघा किती ब्रँडेड कंपनीत आहे. मला वाटतं नाव नाही दिलेलं कंपनीने. बघून घ्या एकदम भारीतला माईक आहे. बिना सेलचा चालतो. तुम्हाला पण पाहिजे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. ह्या नंबरवर हा नंबर खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शन मध्ये. या तोंडात तिथं किती टाकलेलं तुझे बोलायला जमत नाही. हो असते घसरगुंडी आहे घसरगुंडी. घरावर इथे थांबायला आला तिकडे गाडी घेऊन. माईक पाहिजे का कुणाला? नवीन स्टाईलचा आहे. कॅमेरामॅन मित्रांनो आता आम्ही जातो खाली किरवी पकडायला. ते वरती काय करायचं ते करतील जेवण आहे पाण्यातून थोडी पोचल माझी हेअर काय भिजेल रे. जेवण काय बनवतील ते. आम्हाला शिव्या दिल्या ना आल्या आणि आता खाली येतात किरवे पकडायला. चल रे पुढे चल. आता माही काय यांना माहिती आहे. माही काय का नाही रे बघ ते सांगतील कमेंट करून. माही काय आमचा ब्रँडेड आहे. आताच घेतला वरती दुकान उघडा होता फ्री मध्ये दिला. आणि तो बोलतं आधी चालून बघा चालला तर नंतर तुम्ही पैसे द्या आम्हाला. ही बॅग दर थांबे जरा थांब इकडे येऊया. मित्रांनो तुम्ही पाहू शकता काय पागल ना. अरे मी काय केलं. माईक पडला आमचा. दाखवता येतं का नाही नीट. तो पडला. अरे पडला काय. तर मित्रांनो आता कॅमेरामॅन नवीन आहे त्याला काही समजत नाही जरा. हे खाली कोणतरी आला आधी बघ कुत्री आहेत 2. तर मित्रांनो खाली कोणतरी गेलाय. मला वाटतं हिरव्या माशान कोणतरी गेला असेल. हे थंड्याच्या बॉटल कुठे ठेवायच्या. थंड्याच्या बॉटल ना बाकीच्या पोरांना नाही माहित पडल्या पाहिजे. सिक्रेट आहे सिक्रेट. नाही रे पाण्यात ठेवायला लागतील. हे पिशवी आहे ना ती. मित्रांनो दाखवा इथे समोर. मेलेला खेकडा आहे. त्याची कवच आहे वरची. म्हणजे भरपूर दिवस झाले होते. त्याला पक्ष्यानं खाल्ला असेल काय ते कोणतरी ते हुमन रे खातं ते. तर तुम्ही पाहू शकता कवचच आहे वरता तिथं फक्त राहिलेला. बाकीचा सर्व आतला गेलेला आहे. आणि आमचं जुनं कॅमेरामॅन आता नवीन आहे ते सरभरीतात जरा. त्यांना काय आता ते मुंबईशी आलेत ना ते काय बोलतात रे बधीर झालेत बधीर. ते ना खाली किरी पकडायला 2-3. तर मी दाखवतो मी पकडतो कॅमेरामॅन. आमचा एक कॅमेरामॅन आहे तो खेकडी पण चांगली पकडतो. तर एक आहे तो जरा काय बोलतात तो बधीर झाला आहे. त्याला काय येत नाही जरा शूटिंग बरोबर करताना.
अरे थंडा कुठं ठेवू? होय थंडा कुठं ठेवू लपवून? 5 आहे तिथे लपवायला लागतील. त्या बाकीच्यांना दाखवणार. दिसलं नाही पाहिजे. थांब जरा आलो. तर मित्रांनो हे धर ना माईक, धर माईक. भिजला नाही पाहिजे. आमचा माईक आहे तो भिजला नाही पाहिजे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे पावसाला चालू ना की भरपूर मजा येते. या साईडला उन्हाळची तर येतच, पावसाची पण भरपूर मजा येते. पण थोडा रिस्क असते. रिस्क इकडे भरपूर पडण्या बिडण्याची म्हणजे शक्यता जास्त असते. तर तुम्ही पाहू शकता आमचे मित्र काय करत आहेत, खेकडी पकडत आहेत दगडी उचलून. हात घाल या साईडून इकडून. हे रे कुठे गेला संकेत? कुठे गेला? हे बॅग कुठे? बॅग अरे आण मग. बरोबर घेऊन ये. भेटला मित्रांनो. काय मला माहित नाही किरवा भेटेल का नाही. त्याला भाजून का गेला टायमाला भाजून खाल्ली तशी. हाय काय रे? हाय हाय हाय. आपल्या गावातली पोरं सुधारणार नाही. व्हिडिओ चालू असताना तर मित्रांनो आम्ही व्हिडिओ थोडी कट करणार आहोत. केलेलीच आहे मधली, म्हणजे काही पोरांनी जरा शिव्या बिव्या दिल्या नाहीत. तुमचा मोठा माईक इथे ठेवतोय. इकडे पाण्यात भिजला नाही पाहिजे. खायला वॉरंटी सगळं माईक घेऊन आलोय दुकानातून. किती महिन्याची वॉरंटी आहे? तुम्हाला शिव्या दाखवले असत्या पण आम्ही कट करणार आहोत. हे कट केलेलेच आहेत, कट करणार नाही. वर शिव्या चालूच आहेत, फालतू आहेत 1 नंबरची. कधी पण काय बोलायचं काय समजत नाही त्यांना. आहेत काय रे किरवी? इथं कुठं असेल सुक्याला? गप्प बस. मित्रांनो हा एक पाहू शकता तुम्ही किरो मेलाय काय रे? या मेला कसं काय? मला वाटतं वास येत आहे खूप. औषध घातलं आहे मला वाटतं, म्हणजे मासे मारण्यासाठी औषध टाकतात आमच्या इकडे ह्या ढवांमध्ये पाणी अडवून. कुठे मेला आहे? तर पाहू शकता तो एक तिथे एक मेलेला आहे. कुठे होता रे? इथे दाखव जरा, पुढे दाखव. मित्रांनो तुम्हाला आज काय पार्टीची व्हिडिओ बघायला भेटणार नाही. मला वाटतं आम्ही किरी पकडायची व्हिडिओ बघायला भेटेल. आमची माणसं जरा बेकार आहेत, शिव्या बिव्या देतात. या कुठला कडे आहे रे? त्याचं नाव काय? तो कड्या थोड्या आला तिथं आलो. ए तो खाली आहे मित्रांनो, खाली आहे तो, खाली आहे. तर मित्रांनो पाहू शकता इथे पावसाला तर समजतच नाही कुठे काय आहे तो, म्हणजे खबदड कुठे आहे काय. त्याच्यामुळे इकडे भरपूर रिस्की असतो, पडण्या बिडण्याची शक्यता. मोठे धबधबे पण आहेत. इकडे जास्त करून किरव्याने येतात आमच्या इकडची माणसं, म्हणजे अशी. हा नाही खाली आहे वागल्याचा कड्या तिकडे खाली आहे. जाऊया का तिथपर्यंत? मित्रांनो एक खाली कडे आहे, तो दाखवत नाही आम्ही तुम्हाला. तो पण मस्त आहे एकदम, शंकराच्या पिंडीसारखाच आहे. तिथे पण पाणी पडतो. तर अधिक त्या दगडीजवळ पण मासे असतील रे लय. त्याने औषध टाकलेलं आहे रे, वास येत आहे. पागल लोक याला पाण्याची वाट लावून टाकतात. त्या वरच्या ढवात नाही टाकलं, नाही आपण पाणी पिणार होता. हे त्या बॉटल काढ कुठेतरी ठेव थंड्याच्या सर्व. इथं ये लपवून ठेव. पाणी काला काला असून त्या पिशवी सोकट ठेव, मग दिसणार नाही कुणाला. बरं 2 शब्द सांग आम्हाला, तुम्हाला कसं वाटतं? आला असतोय तो काय सांगणार नाही. इकडे तर बघ
तुला कसा वाटतंय? चांगला वाटतंय का नाही? हा काय बोलतच ना हो बोलतो फक्त. हा मान हलो तोय मित्रांनो. तुम्ही बघतो 13 दाखव रे. ह्या ना मला फसवलेली चिखलांची व्हिडिओ जे आहे ना पहिली म्हणजे तिसरी चौथी व्हिडिओ आहे ती मला पण नाही माहीत. तर त्या व्हिडिओमध्ये आम्ही ह्यान फसवलेली. सांगितला चिखला आहेत आणि फसवला. तोच हा माणूस आहे आमचा फसव्या. तर मित्रांनो इथं त्या बाटल्या लपवून ठेवतो आमच्या. दारूच्या नाही तुम्हाला वाटतील दारूच्या. दाखव पहिल्या कसल्यात त्या काय थंड्याच्या आहेत. इकडे लक्ष ठेवायला लागेल नाही तर कोण खाली माणसं गेलीत तर नेतील सर्व आमच्या. हिरवा बिरवा आहे काय र? अरे पहिले ही काढ. काय होताय काय? सोन्याची नाही चांदीची आहे काय र? 50 नाही 80 रुपयाची आहे. नाही रे नाही तिथे ठेव दे थंड. असं नको ठेवू ना. अरे दिसतील. थांब दगडी खाली ठेवतो. असं दगड कोणी विसरलं ना वाट लागेल. वसाड्यानो बघा नीट ठेवा नीट. पिशवीत टाकून ठेव ना. नाही जाणार तर इकडे इकडं पिशवीत टाकून ठेव. थंड आहेत काय? तिकडं पुढत टाकतो ना. आठवण फक्त करा. दगड लावून ठेवा. दगड टाक. मित्रांनो अशी आमच्या गावाकडं लपवण्याची पद्धत आहे. आता काय आमच्याकडे फ्रीज नाही इकडं. त्या थंड आहेत थोड्या लपवून ठेवता इथं. यासाठी पाला बिला लावा. टाल बिल लावून ठेवा. याचं ते खाली गेलेत माणसं ते नेतील आपले. ए पशव्या सिल्वा आहे जिवंत आहे. आंगड्या बिंगड्या दाखव त्याच्या. अजून पकडली ते सोड. अजून दाखव. अजून थांब जरा मला खाऊन घे. काय झाला? आंगड्या बघा कसं हलवतं आंगड्या. बिन आंगडवाला आहे. नाही बिन आंगड्यावाला नाही आंगड्यावाला आहे. आंगडे नाही ना बिन आंगडवाला. ते मरू दे. सोडून दे तू मोठा होईल. आपण पावसाळ्यात त्याला पकडून येऊ. त्याला आपलं आई लाव. काय काय बोलतात ते मारतात ते येतात ना डिस्कवरी वाले. बापाची टांग. हे टाळे कशाला तोडतोस? हो लावायला. हे येऊ दे. ते मी तोडतो. पाहिजे ना घ्या. शुभम हे कोणती गेले? करा सांगितलं. सवय नाही ना याला. पकडली म्हणून वाचला. सारखा फुटला असता माहिती काय? मस्त आहे. दगड बिगड नको मार. राहू दे. कुत्री आहे तो कुत्रा आहे. सेटिंग आहे. मित्रांनो हा बघा आमच्या इकडचा आलशी माणूस. आता काहीच घेतला नाही. सकाळी मटणाला मी गेलेला तरी पण नीट नाही घेतला. इकडे फिरो कॅमेरा. इकडे 2 शब्द सांग. मुंबईच्या आल्यात आम्हाला इकडे आमच्या इकडे म्हणजे गावात येऊन तुला कसं वाटतं? चांगले वाटते का मुंबईला कसं वाटत होतं? मुंबईला कोंडल्यासारखं वाटत होतं. कोंडल्यासारखं वाटत होतं. चांगले वाटते. गावचं वातावरण चांगलं आहे का नाही? मुंबईचं वातावरण चांगलं आहे?
गावचं वातावरण चांगलं आहे. हो दे एक पार्टी अजून एक पार्टी तुमच्याकडून पण होते. हा बघूया. चला बाय. मग तुम्ही तुमच्या GF ला भरपूर मिक्स करत असतील ना? नाही आमची आता सध्या. नाही आहे. नाही. पण आमची पण नाही आहे. पण आम्ही पण मिस करतो असं वाटतं आमची घरची नाही. नावापुरती. नावापुरती आहे बोलतोय. दाखव जरा. मोठी मच्छी मारायत ते. दाखवते ना तू. थांब जरा येशील तू पाठवून खाली बघ कशी आहे. त्याला पाठवतील आपल्या फॅमिली सध्या या इधर आ जा इधर. पोरी तरी मोठे पाण्यात पोहोचेल पण हा सुधारणार नाही. गावात आज होलपाडा होतो. या तोंडातून कधी शिव्या येणार नाही असं होणारच नाही. असा दिवसच नसतो. कारण की आपला दिवस शिव्या असेल ना देतो. तो. मला वाटतं सूर्य दुसऱ्या साईडला उभं आहे. इथे जरा बसूया. ए माईक गेला ये. अरे लाखाचा माईक आहे तो बघ. या बघ वावता ये. पकड भेटला. दिल जोरात धडकायला लागलो. आराला असता. हे आमचे होलपटलेले आहे. सोलपट आहे. किरवा पकडता. मोठा किरवा भेटलायला. तो वर आहे ना तो वर. तो किरव्याचा आंगडा आहे. तो पिवला दिसतोय तो. पहिला तोंडातून याच्या शिवाय देता. हा बारकेला हरामी आहे. आज 18 वर्ष पण नाही झाली आणि लग्न करायच्या वार्ता करतो माहितीये का या. पाणी हा माईक आमचा भिजलेला आहे आता. तर आता आम्ही व्हिडिओ थोडी बहुत तुम्हाला नंतरची व्हिडिओ दाखवतो. म्हणजे जेवता बिवता ना थोडी पोरात चालतोय. आता आवाज येणार ना तुम्हाला शिकायला. माईक बंद पडला आमचा. त्याला माहिती आहे. तर भाताला अंदाज येत आहे. कालवण झालाय ना रे सोम. जरा उघड दाखव जरा आमचा कालवण. बघा तुम्हाला ते तुम्ही वाटल्यास वास घ्या. त्याचा वास तुम्हाला येतो काय बघा. आमच्या वैभव दादान बनवणार आहे. एकदम भारी आहे. आता टेस्ट काय आम्ही घेतली नाही अजून. चाकून बघ रे. दुसऱ्याचा घे ना. मोबाईल घे ना कुणाचा तरी. जेवण म्हणजे भात शिजत अजून. पाठी कर पुढं. दोन शब्द बोला. तुम्हाला मुंबईत आलो तर कसं वाटतंय सांगा. आमच्या गावाला कसं वाटतंय तुम्हाला मुंबईवाल्यांना. गावाला येऊन खूप मस्त वाटतोय. उठू दे थांब. हा मुंबईवाल्यांना. आपण एक मुंबईवाला आहे. त्यांना बोला कसं वाटतंय. आम्हाला धोका दिसत आहे. मुंबईला गावाला येऊन आम्हाला खूप बरं वाटतंय. खूप बरं वाटतंय. मुंबईला कसं वाटत होतं मग. मुंबईला लय कंटाळा येत होता. काय लॉकडाऊन नुसता. ए दादा जेवण बघ जा. मला ना समजू भात. आणि आमचा बायले आहे तो बघा. तो गेल्याच्या दरवेळी व्हिडिओ मध्ये असतो. तर सकाळी रडून आलाय. इकडे वर ये तू. वर ये पटकन ये वर ये.
हा तो जॉन काढलेले दाखव मासू दाखव जरा इकडे कुठलं मासं आहेत नाव काय त्यांचं तर सांग बेडूक मासं आहेत ना ए मग कुठलं मासं आहेत मल्याचं विल्याचं कुठल्याचं नाव बी सांग इकडे काय लपोलीला काय सांगितलंस नसतं काय दिसायला सांगितलंस नाही कुठे गेला शुभम कुठे गेला हा हरामी तो हरामीच राहणार आहे आणि गेल्या टायमाला आम्ही फसवलं नाही तर आता पण फसवला मित्रांनो जरा जातो वरती लाईव्ह उतायला घे आणि आपले कपडा बांधायचा आधी पूर्ण त्याला मस्त नको काढलं ना बरोबर व्हिडिओ मध्ये काय दिसणार आहे पाण्यात जातो लाजतात पोरं आमच्या इकडची जरा इकडे कॅमेरा फिरवत आहे मोबाईल द्या मोबाईल मोबाईल दे मोबाईल लाजालू गेला लाजालू धर धर मला माईक घेऊन उडी मारतो विचारतोय ना कसा वाटतं पाण्यामध्ये मित्रांनो आमचे आयुषराव कसे पोहतात जास्त पकड मला तर मित्रांनो आता मी व्हिडिओ काढायचा आहे आता बाकीचे पोहणार आहेत चला कॅमेरेमॅन आमचे चेंज होतात चेंज लय पाणी थंड आहे माईक पण गाराडला बघ हलता असं थरथरताय लय बेकार हे रॅपर बरोबर नाही आहेत काय काय मला बोलत काय समजलंच नाही आणि आता मी उलटा जातो हे पमतवर जाऊ शकतो कॅमेरामॅन इकडे मजा येते का नाही म्हणजे या बालडी पहिली पाहिजे मस्त होती मस्त गंभीर आहे कोणती प्यायला ते विचारत कोणता ब्रँड म्हणून लय चढलेली बघितलं असती तुम्ही पहिल्या व्हिडिओ मध्ये
लय धिंगाणा घेतलं काय केलेलं इथं. नागिन आमची ढळत होती तेव्हा. बसल्या लोंबत आहेत. आता आपण रोशन रोशन पाणी होत आहे आणि आता एवढा पाणी होत आहे. एवढे मोठे झाले. जे पोवायचं ऊस आहे ना. धर घे. हे शिवम धर. तू तुला तू उडी टाकणार का नाही सांग. नाही टाकणार का नाही टाकणार का डुबणार आहे तू तर बघ इथं तुला पोहायसारखी जागा आहे ह्या जागी तू जाऊ. नाही जाऊ शकतो आता जायला लागेल तुला. संकेत उतरा खाली आलो कशाला हे उतरत नाही ना दाखव उतरता होता बरोबर. उतरा उतरा खाली उतरा. आता बाईक आम्ही फेकून दिला तुम्हाला तरी पण तुम्हाला आम्ही असंच विचारतो तुम्ही सांगू शकता तुम्हाला काय वाटते त्या पार्टीबद्दल. आम्हाला मस्त वाटतोय कारण की 5 किलो चिकन आणलेलं आहे यावेळी. 5 नाही 6.5 किलो. 6.5 किलो म्हणजे मग तुम्ही काय त्यातला मजा किती करणार आहोत आपल्याला खायला. तुम्ही त्यातला किती करणार आहोत. तरी पण किमान 2.5 किलो खाईन मी एकट्या. जाऊ द्या नाही मला बघवतच ना तुझ्याकडे आता. भात आम्ही खाऊ. तुम्ही किती किलो खाणार मटन. 25-30 किलो. कसं लागेल धाप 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 त्याची व्हिडिओ काढायला पाहिजे. आपला माईक कुठे गेला माईक कुठे गेला काढा दिला काढा. अरे कंपनीला परत द्यायचा आहे तो. घे रे मोबाईलची व्हिडिओ काढ कोणीतरी. मोबाईल घे कुणीतरी व्हिडिओ काढा त्याची तो पोहताय. राहू दे तिकडे नको. तू कधी शिव्या देत नाही असं बोल काय रे कोणता दिवस. नाग्या ह्याच्या तोंडाला ना पट्टी मारायला लागेल तरी शिव्या काय बंद होणार नाही तुझ्या. बारका आहे झापटव काय साबण भरव काय त्याला. साबण नाही दातच काढलं पाहिजे मी बोलणारच नाही. बघितलं आता पण शिव्या चालू आहेत. पोहता नाही येत त्याला मग फक्त तोंडाची हवा आहे त्याची. आमचं माहिती फेकला मरू दे ना मरू दे आणि मी जाता खाली. ही वराटत का कुत्री बघा आता मोठ्या भेकरीला डिप्या चुलीचा फाटा काढून तिथे ठेवणार सगळी पेटली. कापलास कधी रसा पिया डिप्याला रसा पिया. हो मी अंड्यात नाही बाटल्या कुठली मॅकडॉलची हो दे कापून दे. अहो या मैदान मग गलास आणला नाही. हा कुणाचा आयटमचा फोन आलाय ना बारक्या पोरांकडे फोन. आम्ही 5वी 7वी 8वीला गेलो तरी आमच्याकडे फोन काय 11वीला गेलो तरी नव्हतं. काप आपल्याला रसा पिया का दोन्ही काप मला बुचनाकडची ठेव. जेवण शिजला ना रे जेवण शिजला काय कशी केस आहे जरा दाखव. केस घे ते माणसं सगळी बोलते रामाला ना काय चाकून बोल टेस्ट घे. राहू दे नको ते शिव्या देतील आपल्याला.
ए भात पण शिजला. ए अरे ही नको आयला मला विवचा कुठली कापताय. अरे मला वाटलं स्प्राईट बीटची आहे निली बॉटल. अरे ही नको मी आज घरात आणली ती. नाही हिच्यातच कालवून पिऊ. दोघांनी पिया. मला भेटली तेवढी. रस्ता घेऊन पाणी घे. ए आम्हाला जागा कुठे आहे. हा दिप्या बाकीची कुठे बसतील. ए मला घेऊन जा एक ताटली भरून घेऊन जा भरून. ए दिप्या आमची माणसं जवान वाढतायत. ए कसा झालाय रे वाईस खाऊन बघितलास का नाही. भेटला नाही. कसा झालाय. मस्त झालं एकदम चांगला. अजून खावणच नाही पाहिजे. आज जळतायत. हा आमच्या कापू चालू आहे. कशासाठी कापता होती. अरे ह्याला पण घेतल्या सोबत. अरे आम्हाला कशासाठी कापता होते. हे काय झालंय की इथं आलोय तो खरा. ह्यांची काय आणलेले वाटे बिटे काय आणलेले नाहीत. ग्लासा बिसा आता बाटल्या कापून त्यात रस्सा पियाचा आहे. काय आम्हाला जागा कुठे आहे. तुमच्यासाठी जागा आता तुम्ही इथं बनवा कुठे. ही तर VIP सीट आहे का. हा ही VIP सीट आहे. म्हणजे इथं बसायचं इथं पाय ठेवायचा आणि मला नाही आणलास. आणून ठेव दगड ठेव तिथं नाही तर उडून जाल. नाही काय नको ठेवा अजून. झालं अरे त्या दोन डॉगी ना देता. त्या दोन डॉगी आहेत तिथे कुत्रे येते बघ दोन. त्यांना नको वाईट घालायला. ही एक बॉटल हिला पण कापा. कुणाला तू तो काय घेताय ना. बस झाला एवढूसा. आपल्याला पण ही बाटल घेऊन येतो. हिच्यात भरून घेतो. हे सर्व झाले काय नाही हिच्यात भरून दे कोणी. ती लवकर दे. टाक. लवकर दे. काय देऊ दे लवकर दे. काय देऊ काय ह्याच्यात कालवान. खोल झाका तर खोल. अरे तू खोल ना. हे आगे इकडे पुढे घे आता मी काम करीन. अजून कोण राहिलाय काय. बघ देव्या शिव्या नको देव. हा तू तर आहेस तसला. काय शिवाय येते? पॅक कर तिला तू बघ. जाम लावे बॉटलला धरून लाव. हा होता कुठं जो तू चिकनाचं फोड टाक चिकनाचं. खल्लास ना कसा झालाय. झालाय कसा तरी सांग. चांगला झालाय एकदम मस्त. हे बॉटल दे आमची. हे बॉटल दे आमची. कुणाची मी रसानी पितो. आम्ही जात आहोत तिकडे. मी घेऊन येतो त्याचा. तू कुठे बसशील माता. तिथे बसतोय नाही त्या कोपऱ्यात बसताय. जिगू आहे बाजूला. काम जरा एकच वरचा बस. तर मित्रांनो आमची आता पार्टी म्हणजे संपलेली आहे. तर आता आम्ही घरी जायला निघालो. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केली नसली तर सबस्क्राईब पण करा.
तर मित्रांनो अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण. तोपर्यंत टाटा बाय बाय.